नमस्कार मित्रांनो, माझं नाव अनुज. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज सुट्टी होती सगळ्यांना. आता आपण चाललो आहे शिवरबा धबधब्याला. तर आता आपण ग्राउंडवर थांबलेलो आहे. आता सगळे मित्र येणार आहे तिथं, तर इथनं कंटिन्यू करू. A few moments later. तर गाईज आपण आता पेट्रोल टाकायला आलो आहोत. हा बघा आपले मित्र आहेत. हा आहे जयंत परीट, हा समर्थ कुरुंकर. तर आपण आता चाललो आहे धबधब्याकडे. तर आज तुषार गाडी चालवत आहे. आता येताना खूप पाऊस भेटला, आता कमी झाला आहे थोडा. आता मी खाण्यासाठी काहीतरी बघत आहोत, पण आता मागून मध्ये पोचलो आहोत. तर मगाशी खूप पाऊस होता, आता पाऊस शांत झाला आहे. मग काय म्हणतो श्रीवर्धन, कसं आहेस? हां, खूप भिजलो आहे मी बघा. आणि आपण जर इथं ब्रेक घेतला आहोत. तर आपले गाईड जयंत परीट काहीतरी धबधब्याबद्दल सांगाल? पठारावर मोकळे असं राहणार आणि उंच गाव असणार, खूप मजा येणार. ते बघा तिथं आहे धबधबा. अरे तू जा रे, बाय बाय. चला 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 गाडी स्टार्ट कर. गाईज आपण आता ब्रेक घेतला आहोत. हा आपलं लास्ट दुकान आहे, त्यानंतर आता पुढे दुकान नाही आहे. तर आता आपला ब्रेक संपलेला आहे आणि हा व्ह्यू बघू शकता. फोटोग्राफर बघा, टॅलेंटेड फोटोग्राफर. आपण सगळ्यात लास्ट आहे. आपण आता गाडी बाहेर लावलेली आहे, पायवाट सुरू झाले आहे आणि हा वडा लागलेला आहे, त्यातून आम्ही जायचं आहे. आता जस्ट पडता पडता वाचलो आता पण. खूप स्लिपरी आहे. आता पुढे आलो आहोत. आपले गाईड मिस्टर जयंत परीट आम्हाला गाईड करायला. चल पुढं, हे आलेत पाठीमागून. आम्ही टोटल 10 जण आहे. चल जयंत चला. तिथं आमचं मस्त ॲडव्हेंचर व्हायलंय. तुम्ही सर्वांनी एकदा प्रत्यक्ष यायला पाहिजे इथं. हे आपला पहिला छोटा धबधबा. आपण चढत आहे छोट्या धबधब्यावर. अजून एक 5 मिनिटांत फायनल धबधबा येणार आहे. तर अशा निंजा हातोडीसारखे जंप मारत आपण येत आहोत. कौन है ये लोग, कहां से आते हैं? 5 मिनिटं उरलेली आहेत. तर हा छोटा धबधबा आहे. माझा मोबाईल अक्षरशः 2 वेळा पडला खाली आणि सुद्धा एक स्क्रॅच पडाय नाही. तर इथनं आम्ही चढून आलेलो आहोत आणि फायनली 30 मिनिटाचा ट्रॅक, 2 तासाचा ट्रॅव्हल, फायनली आपल्याला धबधबा भेटलेला आहे. फायनली आपण वरती आलेलो आहे. हे आहे कोल्हापूरचं सौंदर्य. तर खूप लोक आले आहेत आज. आज संडे म्हणून सुट्टी आहे. No, seriously, what is this place? This is heaven. A few moments later. आम्ही याच्या भरोश्यावर आलो होतो, हात पडला. कसं झालं बरं लागलं का? ते अजून यायलाच पाठीमागं. आम्ही चाललोय आता परत. खूप मजा आली. तुम्ही प्रत्यक्ष बघू शकता की खूप मजा येते. रेनी सीझनचा हाच आनंद आहे. जर कोल्हापूरच्या आसपास राहत असाल तर या नक्की. तुम्हाला इथं आता डेस्टिनेशन लोकेशन दिसत असेल तर नक्की विजिट करा एकदा. तर तुम्हाला आता बाहेर भेटेल सगळं. We're back, baby. We're fucking back. We're back. आता आपण साळगावमध्ये आलो आहोत. तर हा साळगावचा ब्रिज आहे, हा बघू शकता. तर आता एंड करतोय. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा भाई, आणि नोटिफिकेशन पण ऑन करा. तर असेच आपले ब्लॉग येत राहतील. तर बाय.